हाय हॅलो नमस्कार वेलकम बॅक टू माय चॅनल अँड वेलकम बॅक टू माय अनदर व्हिडिओ. जे तुम्ही फोटोज किंवा साडीज आता स्क्रीनवर बघत आहात ते काहीतरी नवीन आहे. म्हणजेच इरकलमध्ये चेक्स नवीन आलेले आहेत. प्युअर सिल्कमध्ये येणार आहे मटेरियल. याचे ब्लाऊज असणार आहेत कॉन्ट्रास्ट. तुम्हाला कोणता कलर आवडलेला आहे हे कमेंट करून नक्की सांगा. प्रत्येक कलर हा वेगळा आहे. प्रत्येक कलरचं म्हणजे जे आपलं नेसल्यावर जे फील येणार आहे ते वेगळं येणार आहे. किंमत याची जवळजवळ 7,000पर्यंत जाईल. प्युअर सिल्कमध्ये येणार आहे. व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या आमच्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. बाय.